जागतिक महिला दिनानिमित्त अंबादास खैरे यांनी आपल्या प्रभागातील महिलांकरिता लता के गीत हा हिंदी मराठी गीत माला कार्यक्रम आयोजित केला होता। या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित महिलांमध्ये लकी ड्रॉ घेण्यात आला। यानंतर एक वेगळा पायंडा पाडत प्रमुख पाहुणे व मान्यवरन न बोलवता लकी ड्रॉचा कार्यक्रम घेण्यात येऊन टीव्ही, फ्रीज, गॅस शेगडी, मिक्सर, इंडक्शन, इस्त्री, कुकर, कप, बशी सेट, टिफिन डबा अशा विविध बक्षिसांचं वितरण उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आले। अल्पोपहारानंतर शेवटी प्रत्येक महिला व युवतींना तुळशीचं रोप वाटप करण्यात आले। क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले आणि फातिमा शेख यांनी ज्ञानाची कवाडे खुली करत लाखो स्त्रियांना नवे क्षितिज दाखवले आणि नवी पहाट उगवली। समताधिष्ठित समाजाच्या निर्मितीमध्ये सर्वांचा सहभाग मिळावा या दिशेने प्रयत्न करण्यासाठी स्त्रियांचा सहभाग अमूल्य असतो। जागतिक महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम होत असतात। विविध नामवंत महिलांना व अनेक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या महिलांना सन्मानित करून पुरस्कारांचे वाटप केले जाते, परंतु सर्वसामान्य गृहिणी भगिनींचा विसर यावेळी पडत असतो। याकरिता एक अनोखा लता के गीत हा कार्यक्रम प्रभागातील महिलांकरिता जागतिक महिला दिनानिमित्त अंबादास खैरे यांनी घेतला। यावेळी उपस्थित महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले। आज अभंगनगर या ठिकाणी वैभव गार्डन येथे हा जो महिला दिनाच्या निमित्ताने अंबादासजी खैरे यांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता तो अतिशय सुंदर होता आणि महिलांसाठी लकी ड्रॉ ही एक छान अशी एक संधी उपलब्ध करून दिली होती। त्यामध्ये ज्या काही वस्तूंचं वाटप झालं त्याही अतिशय गृहउपयोगी वस्तू अशा होत्या आणि त्यात एक दुग्ध शर्करा योग म्हणजे की त्यांनी इथे एक गाण्याची संध्या पण ठेवली होती ज्याच्यात खूप उत्तम असं गायन सादर झालं। त्यामुळे महिलांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि एकंदरीतच महिला वर्ग अतिशय खुश या सगळ्या आयोजनाने आणि त्यामुळे जे अंबादासजी खैरे यांचे खूप खूप आभार। हा कार्यक्रम आमच्या सर्व महिला वर्गासाठी सादर केल्याबद्दल आणि आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल थँक्यू। आज महिला दिनाच्या निमित्ताने अंबादास भाऊंनी जो कार्यक्रम ठेवला वैभव गार्डन येथे तो एक सांस्कृतिक कार्यक्रम पण होता, पण आज असा दुग्ध शर्करा योग आल्यामुळे की आज महिला दिन असल्यामुळे सगळ्या महिलाही इथं भरपूर उपस्थित होत्या आणि खूप अगदी मनसोक्त एकदम छान अगदी आनंद घेतला महिलांनी पण, घरचं सगळं काही विसरल्या त्या, असा एकदम सुंदर कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे। आणि भाऊंकडे बघण्याचं एक दृष्टिकोन सगळ्यांचा म्हणजे एक युवा नेतृत्व आहे, एक धडाडीचं नेतृत्व आहे आमचा सगळ्यांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एकदम अगदी सगळ्यांनी सगळ्यांच्या आशा पल्लवीत होतील आणि त्यांच्यामागे सगळ्यांनी म्हणजे पूर्ण वार्डातल्या लहान मोठ्या थोरांनी सगळ्यांनी उभं राहून त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे। त्यांना आपण जेव्हाही हाक मारू ते एका हाकेला अगदी तत्पर असता येण्यासाठी अशा पद्धतीने आम्ही म्हणजे त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला महिला दिनाच्या निमित्ताने असा कार्यक्रम हा पहिल्यांदाच झाला असा आम्ही म्हणजे आणि आनंदही असा हा पहिल्यांदाच आम्ही घेतला मनसोक्तपणे घेतला आम्ही आणि कार्यक्रम झालेलाही नव्हता आणि ते काय म्हणजे कुठल्या पदावर नाही कुठल्या याच्यावर नाही, पण त्यांनी खूप छान पद्धतीने नियोजनही छान होतं, आयोजन छान होतं एकदम। त्याच्यामुळे आम्ही सगळेच अंबादास भाऊंच्या मागे आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीशी राहून त्यांना खुर्चीवर बसवण्याचा योग आणू आणि प्रयत्नाने निर्धार पक्का करू। आज वैभव गार्डन येथे अंबादास खैरे यांनी महिला दिनानिमित्त खूप छान कार्यक्रम आयोजित केला होता। मी देखील इथे आलेली होती। इथे विविध प्रकारची गाणे घेण्यात आले, लता दीदींचे गाणे घेण्यात आले, इथे विविध प्रकारचा लकी ड्रॉ आयोजित केलेला होता।
लकी ड्रॉ मध्ये टीव्ही रेफ्रिजरेटर। कार्यक्रमाच्या शेवटी अंबादास खैरे यांनी सर्व उपस्थित महिला व युवतींचे आभार मानले। सर्वसामान्य गृहिणी भगिनी दिवसभर आपल्या घरातील कामांमध्ये गुंतलेली असते। कुटुंबातील सर्व सदस्यांना हवे नवे ते योग्य जाण असणारी स्त्री दिवसभर तारेवरची कसरत करत असताना जागतिक दिनानिमित्त एक विरंगुळा व एक आगळे वेगळा कार्यक्रम म्हणून लता के गीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता। यांच्यासाठी प्रतिनिधी रोहन दाणी, नाशिक।